विश्व कोंकणी चॅनलच्या समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकांदेवेच्या मोगाचो येवकार. जीवनांत हर एक व्यक्तीस तो कैले तरी एक क्षेत्रांत साधन करवे म्हणूचे इच्छा असते. तेंतू विद्यार्थी जीवन आणि युवा पिळगेंत तसली एक इच्छा नाही म्हण जाल्यार ते एक ऋणात्मक चिंतक म्हणून सांगून आम्ही लेखून घेवतो. त्यांचे जीवनाच्या वाटेन ते एक सागावीत असतात व्हरतो यशस्वी होत नाही. देर इज नो शॉर्टकट फॉर सक्सेस म्हणून सांगून गोतसली सांगित असतात. ह्या वर्षाच्या BCA परीक्षेंत विश्वविद्यानिलयास 5ನೇ रँक घेऊन आमचे एक कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाच्याने बरं होवचे सरकेला काम करून दाखवलेंचा वर्षा प्रभू. काही परिश्रम सक्ती असताय ते हट असता काही प्रामाणिकते असताय ते लायक गुणनडते असता हे वाक्य पोरा आज आमचे ओट संवाद करवे यावेचे सोयरी होऊन आयल्या वर्षास लागू होता. वर्षा, तुम्हाला या कार्यक्रमाचं स्वागत. आणि तुमच्या एक या शिक्षणात एक केल्ल्या श्लाघनीय काम केल्ल्या सो तुम्हाला प्रतिबिंब ತಂಡ अभिनंदन सांगता. थँक्यू मॅम. आम्ही आता संवाद सुरू करायच्या ना ते त्यांचे किरु परिचय त्यांच्या लागून विचारून घेऊया. वर्षा, आमच्या वीक्षकांचे एक किरु परिचय देतावे. माझं नाव वर्षा म्हणू. ಅಪ್ಪ ವಸಂತ ಪ್ರಭು, ಆಟೋ ಡ್ರೈವರ್ ಒಟ್ಟು ಅಡಿಗೆ ಕಾಮ ಸೋದಾತದ. ಅಮ್ಮ ಅಂಗನವಾಡಿ ಟೀಚರ್. ಒಂದು ಮಾಲೆ एक ತಂಗಿ एक ತಮ್ಮ ಅಸ. ತಂಗಿ ವಂದಿತಮ್ಮನು, ತಮ್ಮ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ. दोघांहू मी आधी शिकेला इस्लांत जाऊन आता शिकता असत. तुमच्यात एक बाल्य शिक्षण हायस्कूल. हां, बाल्य शिक्षण म्हटल्यार शिकवेतना आधी अम्मा अंगणवाडी टीचर कसं तसं जाल्यार मी माने घरात सोडून जाऊ ऐकतात अम्मान. तसं आहे घरा एकल्यास आप्पा काम असतात अम्मा अंगणवाडीस. तसं आहे मामन ते घरा सोडून जायत होती. मामा म्हटल्यार मुगेरी अनंत नायक त्यांच्या घरात सोडून जाताना आम्हाला परलान पोचलेन सर त्या टायमार म्हणजे बुद्धी यावे त्या टायमार बुद्धी यावे त्यांना अगदी लायक पोचलेनचा. तर त्यापर्यंत LKG UKG म्हणून काही येऊ घालवा नाही मला. डायरेक्ट अंगणवाडीसत गेलो अम्मा वाटत. तसं एक ताई ಮೊದಲ ಗುರು म्हणून सांगतात नाही जीवनांतू प्लस ह्या शिकवेतेंतू नंतू ताई ಮೊದಲ गुरु लायक. त्यापर्यंत माझे एक 1 to 5th स्टँडर्ड कन्नड मीडियम असं घातला आम्हाला. एक चूर तरी इंग्लिश मीडियम घालवे ते उत्ते पुरा स्कूल होती तेरो कन्नड मीडियम असं घातला. कन्नड म्हटल्यार हवे नाही होय. तसं सरकारी ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಮುಗೇರು ಗಾಡಿ ಪಲ್ಕೆ ತೈ माझे एक 1 to 5th स्टँडर्ड थंय जालें. थंय आसलें तिकते क्लास सर थंय पुरा तेंत शिकलो. तर त्यापर्यंत थंयसून गुणश्री विद्यालय सिद्धकट्टे म्हणून थंय माझे 6th to 10th स्टँडर्ड सर जालें. मी कन्नड मिडियमान शिकत असलो. एकदा थंय जाता इंग्लिश मिडियम भारी बंग जालें ते मला. अम्मा म्हणजे 6th 7th लगीत बसत होती. ओके. तसं अम्माचं मी मस्त थँक्स सांगवे खुशी पडतो. त्यापर्यंत माझे PUC डिग्री पुरा दल्ले SVS कॉलेज ಬಂಟ್ವಾಳ ಅಂತದ್ದು. PUC दल्ले ಬೆಟ್ಟ येऊ चिकोट मार्क येऊन 3rd प्लेस आयलो ಅಂತದ್ದು. त्यापर्यंत एक डिग्री सो म्हटल्यार पुरा येऊ सांगितले लायक मार्क असत ते आमचे एक सिद्ध काट्टे नाही अंत मुगेरी गाव. तसं एक मूडबिद्री साईड कॉलेज असत आणि ಬಂಟ್ವಾಳ साईड कॉलेज असत. अम्मा पुरा येऊ सांगितले गावांत चिकोट मार्क असत आळवासच गाला लायक महावीर कॉलेज असं गाला जाल्यार एक PUC एक शिकवले कॉलेज ते ಬಂಟ್ವಾಳ. इथे एक अनेक साधन करूया म्हणून मी अनेकदा ಬಂಟ್ವಾಳात तयार केलं. आता सध्याच पोस्टल डिपार्टमेंट त्यांतो गंजीमठ IS सब ऑफिसांत काम डाक सेवक होऊन दे लायक. आता एक ಕನ್ನಡಾಂತ एक सांगणी असा ಪ್ರತಿಫಲಕ್ಕಿಂತಲೂ ಮಾಡುವ ಕರ್ಮ ಮುಖ್ಯ म्हणून सांगून ಮತ್ತು ಜಯಕ್ಕಿಂತಲೂ ಪ್ರಯತ್ನ ಮುಖ್ಯ ಹಾಗೆ मातीगिंतलू कृती मुख्य म्हणून ह्या एक गादे मातू तुमच्या शिक्षण जीवनात कसं लागू झालं? कसं आम्ही प्रयत्न तर पुरा येव्यांत खयल्या टायमास कसले प्रयत्न म्हणजे एक गोल म्हणून एक असता ते गोल फुलफिल होईसे तर आम्ही प्रयत्न पुरा येव्यात. प्रयत्न येताना पुरा सांगवे दावे नाही का मी असं करतो फ्युचरांत ते केल्यार आमचे पाडसून शत्रू चढ होतात. म्हणजे ते काहीतरी करून उलटा पलटा लगाडी करवे ते जुन असत कोणाच आता नंबर नाही. तसे एक कोणाच एक सुद्धी म्हणून विश्वनिका
आमचे एक तेच आमचे एक गोल फुलफिल करीत जावं तिथपर्यंत त्या फुलफिल होताही नाही होत नाही वाटतं आमचे प्रयत्न एक हवे त्या पुरा देवाचा निभा असं त्या देवान मी आता तुमचे एक दोळ सरचे आता शिकवण त्या परे ह्या एक यशस्वी वाटेंत तुम्ही तुमच्या कोणास पोरा तुम्ही एक थँक्स होऊन दे उडास काढ प्रयत्न सांगता होय मस्त जण असत म्हटल्यार फस्ट माझ्या अप्पा अम्मान तुम्ही उडास करा एकट्यात तिने एक दटल्या दसून चुकोटान पोसोन एक चुकोट विद्याभ्यास देवन त्यास एक नाव हाड्यावेंत जाल्ल्या त्यास एकट्या पुरा केल्ल्यास मी एक थरला थँक्स हे त्यापर्यंत माझे एडी फॅमिली म्हटल्यार आमचं आता गाव सिद्धा काट्याने थंय आता मी आता पुरा परांसी पुरा सुद्धी पुरा होता ना काय झालंय ಒಡ್ಡೂರು ವಸಂತ ಪ್ರಭು ಒಡ್ಡೂರು आमच्या आजी घर मुगेरी मी असते सध्या आमचे घर पुरा मुगेरीन तसं मी दोन फॅमिली असत थोरली मुगेरी फॅमिली मुगे ಒಡ್ಡೂರು फॅमिली तसं मुगेरी फॅमिलीन तर पुरा आणसो थंय अम्मा ते मामा पुरा असत अनंत नायक उमनाथ नायक त्यांनी नायक पुरा सपोर्ट असत आम्हाला थंय प्रसाद नायक म्हणून असत ते सांगित होते वर्षा ह्या पोटी तुझे बॅनर आणत पेपरान फोटो येसो मोटिवेशनल एक तसं सांगताना मासो एक तिकटे ताकद असा करून दाखवूया आणि एक होता वय तसं जाल्ल्यान मी त्या फॅमिली मेंबर्स हय मी ಒಡ್ಡೂರು फॅमिली आता शिकवेतना दियो एक ह्यागी त्यागी म्हणून सांगून अण्णानी होय दोडप्प ते पुतानी पुरा सांगल्या प्रमोद प्रभू प्रीतू प्रभू पुरा तिने पुरा लायक सपोर्ट केले तसं डान्स उडास काढतो मी माझे आजी अम्मा ते अप्पा हानू माझे असते ते पुरा ह्या पोटी ते मार काय लावून फोन करून सांगते मी त्याच बारी खुशी होती नेक्स्ट ह्या गावून गव्हर्मेंट काम गाव असं तसं पुरा सांगितले तर सध्याच गव्हर्मेंट काम गाव तुले पुरा मस्त या करतात कशाला हुरी दुंबिसतात पुढे सपोर्ट तसं माझ्या फॅमिलीत तुम्हाला एक तोरला सपोर्ट मी मला येद्दोल सर शिकवल्या पुरा शिक्षक होऊन दे लेक्चरर्स होऊन दे पुरा म्हणजे 3 स्कूल म्हणजे 2 स्कूल झाली ते एक कॉलेज झालंय पुरा मस्त असताना आमच्या बाळगा त्या पुरांचा उडास आता तुमचे एक रँक येवायच्या मधला एक सुलभचं काम नाही करतो त्याच तुम्ही एक परीक्षा त्याची एक तयारी कसं होते पूर्व तयारी परीक्षेच्या आणि पुरा तयारी म्हटल्यार काही नाही पुरांसो शिकवायचं बरं आम्ही एक स्टुडंट पुरांसो कसं शिकवतो आम्हाला होत असत एक्स्ट्रा मग काही ऑफिस रूमच येऊन एक्स्ट्रा शिकवायचं काही येऊ नाही कसं शिकवतात तर ते अचूकट्ट होऊन शिकवायचं आम्ही आमच्यावर असतं डिपेंड तिने शिकवल्या बरी खाली ऐकून घरा याव्यात नाही आम्ही एक त्यास म्हणत आम्ही एक टाइम ठेवूय तसं त्या एक आम्ही होऊन एक चूर घालून टाइम तिच्या मॅडमांनी केल्या सरांनी केल्या पुरा करेक्ट ऐकून घेऊन तसं करताना एक डेली तुम्ही वाचत ना होता होई तसं परीक्षेच्या टाइम असत वाचायच्या नाही सफरा नाही त्या दिवस केल्या त्या दिवस फुल वाचाय म्हणत नाही त्या दिवस केल्या एकदा उडास करत असं असं केले ना तिकत फिरे नेक्स्ट एक्झाम होताना गडीबिडी पुरा वाचून टेन्शन वाचतो कुठे मी रात्रीला पुरा उडास आता वय आता परीक्षा नाही तर तुझ्या शिक्षणाचे एक विद्यार्थी जीवनात तू एक पर्टिक्युलर असं टाइम टेबल म्हणून सांगून करून तेवढं ते टाइम टेबल पुराव करतात पुराव कराव्यानंतर की त्यामध्ये एक इम्पॉर्टंट स्टेप होते एक म्हणजे आमचे एक व्यक्तित्व विकसन एक करेक्ट रूटर एक दाखवता एक टाइम टेबल ह्या करायला सांगितलं करेक्ट त्या दिवस करताना ते आमचे गोल एक करायचं फुलफिल स्टेप दाखवता तसं तुम्ही येऊ टाइम टेबल करीत होतो केला टाइम त्या फॉलो होईत नाही ते की म्हटल्यार काय तरी तडे असतात तुम्हाला नूरेंटू विघ्न सांगतात तसंत आड्या तडे येत होती जाल्यार केला पटी होईत होते वाचवे मी चढ होऊन म्हटल्यार मी आधीत सरांनी केल्ले त्या दिवसात असं बघित होतो ने तसं ತೊಂದರೆ नाही त्या दिवस वाचले नेक्स्ट एक्झाम ते फाटले दिवस जस्ट बघतल्यार उडास होईत होता फिरत होते मला आता तुम्ही टाइम टेबलाच्या विषयी सांगितलं आता तुम्ही केल्यापर्यंत एक टाइम टेबल इंग्रज अकराने करून तेवढेन जाल्यार त्यांचं एक टॉपर व्हायचे चान्स असा म्हणून सांगतावे टाइम टेबल करायंत ते एक
इम्पॉर्टंट थिंग करे स्टुडंट लायफांत केलेरो तेक फॉलो करे ते जस्ट करून ते नोगीत बसत न्ही तेक चूर तरी फॉलो करे एटलीस्ट एक मीडियम आसली ओर तरी एक आणि एक ते तू मगाशी सांगतला बरं एक शिस्तबद्ध जीवनाचं एक टाइम टेबल एक मस्त साकार होता म्हणता नाही सांगतात. आता तुम्ही पोस्टलांत काम करीत असता म्हटलं आता तुम्ही विद्यार्थी जीवनाने पुढे न्यायची एक इच्छा आहे तुमची तुम्ही पोस्टल डिपार्टमेंट ಸೇರ ಆಯ್ತನ ದಿಮಲ್ಗೆ हे काम गावता म्हणून नाही ते ಗೊತ್ತು नाही ते म्हटल्यार गावले नाही तर एक वेळ मी MCA त्या फील्ड असत IT फील्ड तसं दव्या म्हणून लेखलो तो त्याला मिडल्यान ते हे खत गावले गावले तसं एक फस्ट गावले काम तेद्वत घेऊन तेद्वत सोडवे ते तिकते खुशी तसं एक ते कंटिन्यू करे मिगे कसला बघे मिगे MCA मला करेस्पॉन्डन्सी प्रकार इष्ट नाही म्हणजे एक स्टुडंट होऊन कॉलेजेस जाऊन त्यात शिकवत बरी अशा आता तुम्हाला अंचे इलाक्यात काम दावल्या म्हणजे अंचे इलाक्याच्या कामास तुम्ही प्रवेश परीक्षे होऊन दे तसं पर काहीतरी बरोबर होतं नाही तुमच्या मेरिटवर म्हणे काम येणार मेरिटावर दल्ले SSLC मार्क्सवर SSLC मला 590 मार्क्स होते तसे ते ऍप्लिकेशन घालवे सांगितले म्हटल्यार हे असं 2 मेन कारण असत जन विश्वनाथ नायक मंचकल ते पोस्टमॅन सिद्धा खट्ट्यांत मिगे प्रमोद प्रभू अण्णा तसे मामानी सांगितले ना माले मामा होईत नाही अज्जा होता मामा तसं आम्ही मामान तुम्ही रूढी केलो तसे मामानी सांगितले ना मास असं असं ऍप्लिकेशन घाला काही एक्झाम पुरा बरोबर नाही डायरेक्ट मेरिटावरून तसे मी तो डायरेक्ट पुढे गेलो नाही अण्णा लगी सांगून असं असं काही विचारून होय अण्णान सांगितला ते कसला बघतो पोस्टमॅन पुरा तेर नाका ऍडव्हान्स जरा जरा दव्याम तसं मिगे बघताना ते ऑफिस वर्क म्हणून खाल्ले तसं ऍप्लिकेशन घातलं तसं सिलेक्ट झालो. आता तुमच्या या एक तर तुम्ही नेक्स्ट आणि या काम झाल्यापर्यंत MCAचे प्लॅन घालीत असो म्हटलं नाही कम्प्युटर ॲप्लिकेशनाच्या सामा आता तुमच्या एक यशस्वी येतो तुमच्या कॉलेजच्या पात्र काय ते एक शिक्षक वृंद कॉलेज अंत तसेंत वय पात्र कसं झालं म्हणून सांगून ते म्हटल्यार PUC माझे SVS ಬಂಟ್ವಾಳ ಅಂತ ತದಲ್ನೆ ಡಿಗ್ರಿ मी तर इथं केले तसे 2 मरे चिकट लेक्चरर्स असत थंयसून सपोर्ट हिंगसून सपोर्ट 2 वर्सां सपोर्ट होतली तर त्यापर्यंत आमचे HOD BCA डिपार्टमेंट ते HOD असले मस्त सपोर्ट असा एक स्टुडंट्स असं म्हटल्यार कद्दो खयल्या टायमार शिवे घाले त्या टायमार शिवे घालता तर त्यापर्यंत त्याच पुरा एक म्हटलं BCS SVS पुरा रँक येत नाही ते चढ म्हणजे हे सेकंड रँक येतो लाईनले हे तर आधी माझ्या सिनियरांनी काढला तसे BCS ही केस आहे म्हणून भारी एक हटवतो आमच्या मॅडमात ते आता गावल्याने भारी खुशी मी PUC ते लेक्चर असो मला पुरा परिचय त्यासो भारी खुशी हे तर आधी मला शिकवले पुरा खुशी आणि एक सपोर्टिव्ह नव्हते म्हणजे तुम्हाला तुला आता तू एक तो 10th तो लायक मार्क काढला त्याच्यापर्यंत तो PUC सांगितलं तर त्याला करतो एक ब्रिलियंट स्टुडंट एक प्रतिभावंत विद्यार्थी येऊन केला त्यात तुम्हाला एक्स्ट्रा तुम्ही साधन कोचिंग आणि ते नाही तुम्ही तुम्हाला एक सपोर्ट मात्र ಹೀಗೆ ಮಾಡು ಹಾಗೆ ಮಾಡು एक सपोर्ट सजेशन्स आणि पुरा देते म्हणून सांगून चढ म्हणून काही कोचिंग त्या नाही त्यात का पुरांचं कसं शिकवतात ते सांगता नाही तर कलावकडे म्हटलं एक मस्त हुशार असेल त्यांचं साधन त्यांचे एक्स्ट्रा एक वाचून म्हटलं एक रँक गावताम सांगितलं एक एक्सपेक्टेशन असेल ना एक्स्ट्रा देतात तसं काही येऊ नाही हो ते आता तुला एक रँक येईल अंकन असताना एक 3 अंकन असताना तेव्हा तुझ्या कॉलेजचे एक प्रतिक्रिया आणि तुझे क्लासाचे पुरा कसं होतं त्यांच्या एक सहपाठीच्यांची प्रतिक्रिया होऊन ते कॉलेजच्यांची प्रतिक्रिया ती म्हटल्या मस्त खुशी आमचे BCS एक रँक आहे BCS एक रँक आहे म्हटलं BCom असं काढ BCom पुरा काढीत असतात रँक आमच्या कॉलेजात BCom म्हटलं कॉमर्स फील्ड फुल फेमस SVS तसं BCA म्हणून काही वया नाही ते तसं एकदा BCS रँक म्हणून येताना पुरा खुशी इंकले ना म्हणजे कॉलेज BCA रँक घे म्हणून भारी आमचे ज्युनियर होऊन दे पुरा कंग्रॅट्स भारी खुशी त्याची ते तिने खुशी पडताना आम्हा एक खुशी होता
एक स्टुडंट जाल्ले एक माझे एक भाग घेऊन त्या टाईप. आता तुम्ही तुम्हाला एक असं एक रँक 5th रँक येता म्हणून सांगून तुम्ही एक लेखून घेतलं होतं. हां, तसं काही लेखून घेतलेलं नाही. जाल्यार आमचे डिग्री 3 इयर्स न्ही, सेकंड इयर येताना काय तर मीन ते एक जस्ट कॅल्क्युलेट केलं ॲव्हरेज मार्क्स किती येतात म्हणून. असे बघताना 95% आयले. 4 सेम ते बघताना 95% आयले. तर त्यापर्यंत बघ्या आणि एक 5th 6th सेम एक ट्राय केल्यार त्यात ॲव्हरेज मार्क्सार मेंटेन करवत एक रँक येवतो म्हणून तेद्दो म्हणडेस गेले मला. ते पण 5th 6th एक लायक शिकवून हे चढत प्रयत्न घातला. तसं एक आता तुझ्या अप्पा अम्मा सनी जाल्यार तू हुशार चेडो 90% कसं काढता म्हणून एक म्हणत असता. यात अप्पा अम्माच्याने रिॲक्शन कसं झालं तुला? तर एक रँक अम्मा मी अप्पा मला एक 5th रँक आयलं आणि सांग तू येऊन सांगताना त्या कसं होतं त्यांची एक प्रतिक्रिया? ऑफिसान होतो मी काम करीत तेदो कॉलेजांसून कॉल आयलाय असं असं 5th रँक आयलें तुम्हासून. मी फर्स्ट अप्पा अम्मांचं कॉल केलाय. अप्पा अम्मांचं बारीक कशी होईये काही 10th वर्ष आहे आमच्यात वर्ष लेखले ना केना पोटी वर्ष लोगाती गाजले ना आमच्या वर्ष वहिनी इंगड वर्ष नाही तसं काही नाही झाल्यार होईये काय एकदा रिॲक्शन अम्मा ते सत्य मारायली शॉकिंग ಖುಷಿ नाही ती ಖುಷಿ तवास बघ इष्ट केद्दान अप्पा अम्मानं केद्दान एक आम्हासाठी एक कष्ट येताना आमच्या असून त्यांचे एक काहीतरी एक खुशी गावताना ते एक प्राइजलेस मोमेंट म्हणतो बघा मी तसे असता वय करेक्ट. आता तुम्ही शिक्षण तुमच्या शिक्षणात मस्त तुम्ही पुढे असं झालं. या शिक्षणासाठी तुम्ही ಪಠ್ಯೇತರ ಚಟುವಟಿಕೆ ಅಂತಾನೆ ಪ್ರವೃತ್ತವೇ त्याचपूर नक्का मी बरे एक माझ्या शिक्षणास मात्र मी फोकस करतो म्हणून तसं होते नाही. तसं केद्दो वाचवे ना मग शिक्षण एक हे झाल्यार डोलो झाल्यार आणि एक डोलो बदल पुरा चटुवटिके होई तेंतो आम्ही हवे एक डोलो मात्र हे करतानी 2 डोले आम्ही किती समान आसा आमचो तसं आम्ही समान इम्पॉर्टन्स त्याचं देवले. तसें हे स्टडीज सोडतो माझे सिंगिंग डान्सिंग म्हणून असे ललित कला संघ त्याच पुरा डान्स वय तेंत पुरा उत्तो म्हणजे माझ्या हायस्कूल लाईफांत भरतनाट्य त्याच पुरा क्लासेस दायत होतं वय वय त्यापर्यंत असं सिंगिंग त्यांत ग्रुप सिंगिंग सिंगल सिंगिंग ಅಂತೂ ಪೂರ ತು एक एक्स्ट्रा करिक्युलर ಚಟುವಟಿಕೆ ಅಂತೂ ಪೂರ ಅಂತೂ ಭಾಗವಹಿಸುತ್ತೆ ಬರೀ ಶಿಕ್ಷಣ ಮಾತ್ರನೇ ಏಮನ್ನೆ ಕೆದ್ದೋನು त्या लायक ऍक्च्युअली पुस्तकದ ಬದನೆಕಾಯಿ बदल चूर तेरी हवे नॉलेज त्यांतू एक आम्हाला मी जनरल होऊन आम्ही आमचे पुढे दावे आम्हाला एक हेल्प होत नाही. आता तुम्ही नेक्स्ट तुमचे एक गोल कसला म्हणून सांगून एक ठेवून घेतलं असं वर्ष गोल म्हणसर आता आणखी निर्धार झाले नाही म्हटले आता एक दोन फायदा उरल्यावर झाल्यांचा तो पोस्टल डिपार्टमेंट घेऊन स्टडीज करवत आहे तसं आहे काय ते म्हण नाही आता 2 तसं असं नाही का एक केले तरी हवे. तर सध्याच 1 वर्ष मी पोस्टल डिपार्टमेंटात काम कंटिन्यू करतो त्यापर्यंत काय ते MCA करून IT फील्डलाच काहीतरी नव्या म्हणून त्यांचं ते एक साधन म्हणून असं. आता आम्ही साधारण मस्त कडे एक ऐकूयाच्या आमची नायकरा कदा कोणाचे विचारलं ते इडी दिवस मोबाईल बघित असतात पोरांचं कॉमन झालं. तुम्ही बघित असते उरले कोण असता या तुम्हास मोबाईलाचे एक सोशल मीडिया होऊन दे मोबाईल होऊन दे बघूचे तुमचे शिक्षणास हेल्प झाल्यांचं नाही. आता ते वय जनरेशन तसं येत नाही मोबाईलांत तू पडून असतात पुरा केदार 24/7 मोबाईल जाल्यार ते हांवें जाल्ले टायमास यूज करे काय ते येता इम्पॉर्टंट एक हाडोवे म्हणत टायम येता आनी ते हाडोवे आतां शिकवे ते टायम आहे शिकवे त्या टायमार एक्झाम आतां उद्या म्हणून आसाय आज इडी मोबाईल हाडोवन बसल्यार लगाडी करतो आमी आमचें जिवन आतां आमी लगाडी केल्लें वय तसं मोबाईल एक चुकोट रितीन आयलें आसा म्हाज्या लायफास चोरू बॅडो हें जालें सगळें मोबायलांत असल्यार मगे टायम गेल्ले करत नाही तर तू त्या इंस्टाग्रामांत रील्स बघीत असल्यार टायम गेल्ले कळत नाही. तशें
म्हटलं एक आता स्टडीज ते विचारार गुगल किती सपोर्ट करता त्यानंतर इंस्टाग्राम तुम्ही बघितल्यार वय वय किती हाड होता तसं आम्ही एक मोबाईल बघताना आम्हा हांवें जाल्ल्या नॉलेजाचे बघितल्यार तोंदरे नाही म्हणूचे तुम्ही नाही जनरल नॉलेज होऊन दे मोटिवेशनल केला असले जाल्यार लायक म्हणतात. आता तुम्ही एक विद्यार्थी होऊन असताना तुमच्या जीवनात केले तरी एक चॅलेंजेस म्हणे तुम्ही एक चॅलेंजेस म्हणजे एक समस्या होऊन दे कसलं तरी तसलं काय तरी एದುರಿಸಲ್ಲ ಅಸಾಯ್ ಸಮಸ್ಯೆ म्हटल्यार काही नाही तसलं जाल्यार आरोग्य समस्या येतच असता मग एक एक्झाम उद्या ते आज आरोग्य समस्या तसं असतं तसं होताना मस्त टेन्शन अयो उद्या एक्झाम मी कसं बरवतोय कसं त्यापुढे असता मी गे तसं काही येऊ हे नाही कॉलेजात विचार लायक शिकवत होती काही हे नाही. आता प्रत्येक मनुष्यांचं चढीतोनो त्यांचं एक त्यांचे एक शक्ती आणि एक ते वीकनेस म्हणतो स्ट्रेंथ अँड वीकनेस तसं तुम्हाला काहीतरी असं स्ट्रेंथ म्हटल्यार आता क्लासांत आम्ही पुरं ऐकतोय पाठ नाही फुल बोरिंग होताना आम्ही हरट्टे मारत तसं खेळवत हल्लू पाठ होईतच असतो आम्ही इथं खेळत तसं होईत असतं तसं ಕೆಲವು ಟೈಮ್ ಅಂತ ಕ್ಲಾಸ್ ಪ್ರಮಿಸ್ ಕೆಲ್ಲ ಸಾಮಿ ऐकनाताना ते होतात स्टुडंट लाईफ ಅಂತ होतात होय जाल्यार त्यात घरात जाऊन एकदा बघताना नाहीतर एक्झाम टायमार मी बघताना हो हे मी ऐकलं नाही मॅमान करताना ऐकलं नाही म्हणून सांगताना मी होऊन एकदा वाचल्यार ते मला अर्थ होत होते मी होऊन माले होऊन कसं ते म्हणण्यान ठेवे होता तसं वाचित होतो तसं ते एक माझी स्ट्रेंथ म्हटल्यार ते ऐकलं नाही तर एक सेल्फ प्रयत्न वीकनेस म्हटल्यार सकाळी उठून आणि तुम्हाला वाच होत नाही ते आता मी सकाळी एक 5 घंट्याच उठून वाचतो एक पेंडिंग ठेवते उद्या एक चॅप्टर 3 चॅप्टर एक पेंडिंग ठेवतो उद्या वाचया म्हणून सांगून 5 o'clock एक अलार्म ठेवल्यार ಈಗ मी वाचल्या बरीते नाही मी 6-7 सत्त उठवते मी ते एक माझ्या विकनेस रात्री वाचल्यार रात्रीत नाहीतर नाही सकाळी उठून एक वाचत होत नाही पुराव सांगतात सकाळी छुपकोट वाच ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬೇಗ ಓದಿ वय केलं खैले कोणास खैले टाइम होता म्हटल्यार आता ಕೆಲವೊಂದು रात्रीत वाचा होता ಕೆಲವೊಂದು सकाळीत वाचा होता त्या तिन्ही ऑप्ट करायला माले आता रात्रीत व्हायचं ना मी रात्री ಕೆಲವು ಜನ ಯಾಕಂದ್ರೆ ಸಕಾळी बेगीन उठून वाचायचे आम्ही ऐकलो असं त्यानंतर आता तुझे एक यशस्वी विद्यार्थी जीवनाचे एक अनुभव आमच्या वाटून घे होते यशस्वी म्हटल्यार धाकल्या दर्शनो अम्मान सांगतल्या पुरा अप्पानी सांगतल्या पुरा सपोर्ट देत होती कसं मी करतो म्हणून सांगितल्यावर त्या सपोर्ट देत होती काही येऊन नक्का म्हणून सांगवा नाही तसं नक्का म्हणून सांगितल्यावर त्या माझे ह्या तासात सुट्टा सात तसं नक्का म्हणून सांगितलं नाही पुरा सपोर्ट करीत येत होती तसं मी एक हे कॉलेजच जातो म्हणून सांगू नाही अम्मानी एक सांगितलं पण थोडा असं घालया चुकट असं कॉलेज तर ते अम्मा त्या शबरीत त्या कॉलेजच केलं तर येऊ जाताना काही येऊ ತೊಂದರೆ नाही एक ಜೀವನ ಸಲೀಸಾಗಿ ನಡೀತದೆ तसंच काही ತೊಂದರೆ अडचण मग काही ಇಲ್ಲ नाही तसं मला एक माझे एक गोल फुलफिल करे करेक्ट हे झालं चढ होऊन आड्यात तसं प्रकार येऊन आणि की तुम्ही एक आता विद्यार्थी होऊन असताना मग असे सांगितलं बरं तुमचे एक टाइम टेबल होऊन दे वाचायचे तसं पोरं एक नॅकराने फॉलो करावे म्हणून सांगतात तुम्ही कसं सांगा वय तर त्यास कसं होतं त्या टाइम टेबल क्रिएट करून त्याच तकीत वाचून गेल्यावर झालं म्हणजे तिने केलेनसा हिने केलेनसा तसं आम्ही येऊ करूया तसं पण नाही त्याच वय त्याच तसं नाही एक त्याच हव्या त्या बरी उद्या हे वाचतोय मी म्हणून त्यांना म्हणान तसं आहे टाइम टेबल जस्ट केल्यावर होईना त्या वय उद्या वाचतो ना तुम्ही हे म्हणून करून वाचले चला हव्या म्हणतात हट्ट चला तसं पुरं असल्यावर पुढे दावतो म्हणून सांगता आता एक शिक्षणाचे अंत तुम्हाला आता विश्वविद्यानिलयांत 5ನೇ रँक घेतलं होतं ह्या तू कैल्या ರೀತಿಂತ ಸಾಧ್ಯದಾನೆ साध्य म्हटल्यार कसं लेक्चरर्स सपोर्ट तिने शिकवले तर त्यांच्याकडे मी काही हे कोर्स तसं पण नाही मॅडम कसं शिकवले त्याच करेक्ट एक मात द्यायते मी घर येऊन डेली काही हे नाही ಮೊಬೈಲ್ ಹಡೋಯ್ತೋ ಮಿಗೆ ಸ್ಟಡೀಸ್ ಹೋಗ್ತೆ ಹೋಮ್ವರ್ಕ್ ಇದೆಲ್ಲ ಕರೀತುತ್ತೋ
केल्या पोटी मोबायलो तेच हांवें वता होमवर्क करवे तसं आयल्यार कसं इन्फॉर्मेशन वय वय मी कसले डाऊट आयल्यारू ते दोत जावन लेक्चरर्स लागी क्लॅरिफाय करे कसं म्हटल्यार आमच्या क्लासान मी डाऊट विचारत एक PhD केलें तसे डाऊट केद्दो बसल्यार डाऊट मुगे म्हणे शिवे घालीत नाही ते कितें म्हटल्यार मी मार्क लायक काडीत खाली आता जावन डाऊट ಇತ್ತಾರೆ ಹೆರೆದಿ ಪೇಪರ್ ಅಂತ 100ರಲ್ಲಿ 35 ಒಂದು ಸಂಗತಿ ಏನು ಡೌಟ್ ಮಾತ್ರ ಕೇಳುದಾ ಎಂತ ಮಾರ್ಕ್ ತೆಗೆದಿಲ್ಲ ಸಂತಾರೆ ಈ ಮಾರ್ಕ್ ಕಾಡಿತು तसे डाऊट इथारताना काही एक शिवे घालीत नाही ते पुरा सो एक डाऊट सपोर्ट वय पुरा एक डाऊट क्लिअर करीत तसं जाल्ल्यान मी तो पुरा डाऊट ते करताना मला एक्झाम आणताय मी तरच डाऊट मला ताई मिगे काय ते म्हटल्यार आता आज एक्झाम असल्या दनपारपरां आम्हाला चड ओन दनपारपरांत परीक्षा आशिल्ली सकाळी वाचीत होतो आम्ही 11 ಗಂಟೆ तसं वाचीत ಫ್ರೆಂಡ್ಸನ್ನು येवन ಇತರ್ತಾರೆ ಇದೆಂತ ಹೇಳಿಕೊಡು तसं आम्ही ಇಲ್ಲ ನಂದು ಓದಿ ಆಗಿಲ್ಲ ನಾನು ಓದ್ತೇನೆ ಅಂತ तसं सांगणे का आता एक ती आईनी त्यास एक एक्सप्लेन करे त्यास एक्सप्लेन करताना नेक्स्ट त्यात क्वेश्चन एक एक्झाम पेपर आणता येल्यार तेदो हां मी एक्सप्लेन केल्लें मगाशी हे करेक्ट सायन लायक करेक्ट येता आमी मंड्यानसून आयला इंतरो हाता अंत बरोबर फ्लोर येता तसं एक हेल्प करे ಒಟ್ಟು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ एक हेल्प करे त्या हेल्पत उद्यम असं आणि एकदा हेल्प वय वय करेक्ट आणि तुम्ही मगाशी सांगितलं ताई आहे मोदला गुरु म्हणून त्या तुम्हाला एक तुझे एक जीवनांत म्हणजे तू इस्क्लास दातानंतर तुला बेज अडिपाय एक मस्त लायकार गावड्यांचा नाही पुरा अम्मा म्हटल्यार अम्मानच चड डिसायड केला असा हे कॉलेज होईत हे स्कूल होईत फस्ट कन्नड मीडियम होईत त्या सो अम्मानंत म्हटल्यार इंग्लिश मीडियम असून आयलेंते हाकी अंगणवाडीस पुरा भेटी देतात न्ही इंग्लिश मीडियम ते ओपन म्हणजे स्टार्ट दल्ले ಮಾಂತ್ರಿ ಗುಣಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಲಯ ತಂದ್ವಾ ಮಕ್ಕಳನ್ನು ಹೇಳಿ ತಾಯಂದ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ನಾನೇರೋ ಅಮ್ಮನ್ ಬೇಡ ನಾನು ಇಲ್ಲೇ ಹಾಕುದು ಕನ್ನಡ एक आईला परांत मिगे ತೊಂದ್ರೆ नाही कन्नड एक हवे नाही डायरेक्ट इंग्लिश मीडियम घालतात ಒತ್ತಕ್ಷರ येत नाही ಕೊಂಬು ಗೊತ್ತ नाही तसे एक अम्मान एक माझ्या लाईफांत फस्ट कन्नड मीडियम घालून लायक एक काम केला पुरान तो एक आता आमच्या इलाके त्या सो अम्मानत पुरा सांग अण्णा लागी मामा लागी लायक एक हे केला त्या पुरा तुमच्या तुझे एक अम्माच्या अप्पाच्या परिश्रम तुझे परिश्रम त्याच्यापर्यंत तुझे शिक्षक वृंदाचे सपोर्ट त्यांचं पुरा तुला एक 5ನೇ रँक एक कारण झालं सांगत नाही तकलेवून सांगताना होऊन दे लायक विषय खुशी होते ते एक 5th रँक घेतलं नावच खुशी होते आता एक तुझे एक 3-4 फोटोज आम्ही कलेक्ट करून तेवढेच ते एक दाखवतात तू एक जस्ट त्या कसाला म्हणे अप्पा मिगे अम्मा माझी वसंत प्रभू आणि ती रत्नावती आमच्या फॅमिली ತಂಗಿ ತಮ್ಮ असत मगांचे बटे 90 वय ತಂಗಿ आणि तम्मा हे माले एसएस कॉलेज डिग्री इंत गावले मेरिट सर्टिफिकेट ओके हे 10th अंत लायक मार्क काढले सो आमचे प्रतिभा पुरस्कार वय पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान कुडाल देशस्थ संघात तिने केले होय मी ही पुरा अवॉर्ड्स म्हटल्यार आमचे महागणपती सेवा म्हणून करपे थंय एक आसा तिने केलें ते त्यापर्यंत पुरा तुला सामान्य ते पुरा प्रतिभा पुरस्कारात त्या प्रतिभा वय हे PUC कॉलेज ते बंटवाड वय ते मग सांगितले प्रतिभा पुरस्कार हे पेरेंट्स टीचर्स असोसिएशन तिने दिले ही पुरा सर्टिफिकेट्स बदल खाली स्टडीज नाही त्यांतो बदल पुरा सिंगिंग एसे रायटिंग तसं पुरा या तुझ्या हार्टी कंग्रॅच्युलेशन्स फोटोज न्या तुमचे आमच्या कॉलेज त्यांनी घातरलो आमच्या कॉलेज असो 3 रँक आयल्यांसा BSc 4th रँक मिगे BCom 5th रँक मिगे BCA 5th रँक तसे असे कंग्रॅच्युलेशन सांगून उदयवाणी पेपरार घातले ते मिगे ते फ्लेक्स घातले ते कॉलेज लागी BC रोड सर घातले वय कंग्रॅच्युलेशन्स फ्लेक्स न्या पोरा लायक लायक तू
ಅಂತೂ ಬರೀ ಸ್ಟಡೀಸ್ मात्रನೇ पठ्येतर चटुवटिकेंदू तो मस्त हुशार होतो सोने तो कळताने. आमची एक इच्छा कसायला असता काही वर्ष त्याच्या बरोबर देवाने एक योजन केलं त्या मस्त सुंदर होऊन असता काही तसेंत तुमचे एक पुढले जीवन देवाचे योजने बरी सुंदर होऊन असून देऊन तुम्हाला आम्ही बरे मागित असं वर्षात तुम्ही त्या इल्ल्यासाठी मस्त धन्यवाद. तुम्हाला धन्यवाद. माझे इडी इथे कोंकणी समाजास कुडाल देशस्थ आद्य गौड प्रमाणात त्या समाजास पुरा एक दाखवून देतो सो तुम्हाला मस्त धन्यवाद सांगूया इष्टपडतो. त्यापर्यंत विश्व कोंकणी केंद्र असं त्यापर्यंत प्रतिबिंबा ತಂಡಾಸ್ ಮಸ್ತ್ ಮೀ ಆಭಾರಿ ಅಸ್ಸ ಪುರಾನ್ಸೋ ಧನ್ಯವಾದ. बजी पायांत चलीत गेलो त्याचे एक गम्यस्थान मात्र पावे साध्य काही जाल्यार त्याचे एक बुद्धी आणि ज्ञान उपयोग करून कोण चलत जात आहे त्यांचे एक निर्दिष्ट गुरी पावे साध्य असा म्हणून सांगवायचे एक सांगणी ओट्टू आमच्या याचे कार्यक्रम मुक्ताय करतो पूरणसो धन्यवाद.